Hello students, today we are going to learn the next method of preparation, that is from Grignard's reagent and aldehyde ketone. तर आपल्याला आज Grignard reagent आणि aldehyde and ketone याच्यापासून अल्कोहोल प्रिपेअर करायचा आहे. This is the last method. So let us start from the Grignard reagent. आपल्याला Grignard reagent माहित आहे. We have learned it in the halogen derivative of alcohol. हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन मध्ये आपण ग्रिग्नार्ड रिएजंट आपण लर्न केला आहे. हाऊ टू प्रिपेअर ग्रिग्नार्ड रिएजंट. ग्रिग्नार्ड रिएजंट साठी आपण काय करतो, प्रिपरेशन ऑफ ग्रिग्नार्ड रिएजंट. थोडं रिवाइज करून घेऊ आपण की ग्रिग्नार्ड रिएजंट कसा प्रिपेअर केला होता आपण. तर ग्रिग्नार्ड रिएजंट साठी आपण R सिंगल बॉन्ड X प्लस मॅग्नेशियम मेटल घेतो. We know that magnesium is a bivalent metal. Bivalent means त्याच्या व्हॅलेन्सीज दोन असतात, बरोबर आहे. So it can satisfy its two valencies by the alkyl group and halide group. So we get here R single bond Mg single bond X. बरोबर आहे. आता हे या प्रकारे झालं असेल R single bond X plus Mg. When the Mg approaches towards the alkyl halide, at times the halide becomes partial negative and alkyl becomes partial positive, and it has the two valencies partial positive. तर अशा प्रकारे याच्यापासून आपल्याला R सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड X मिळेल. याला आपण म्हणतो अल्किल मॅग्नेशियम हॅलाइड और ऑर्गेनोमेटॅलिक कंपाउंड, दॅट इज ग्रिग्नार्ड रिएजंट. तर याला आपण म्हटलं ग्रिग्नार्ड रिएजंट. अँड व्हॉट इज द नेम ऑफ दिस ग्रिग्नार्ड रिएजंट? अल्किल मॅग्नेशियम हॅलाइड. अल्किल मॅग्नेशियम हॅलाइड. सो इन दिस वे वी हैव प्रिपेयर्ड द ग्रिग्नार्ड रिएजंट. आता इथे आपण अल्किल ग्रुप घेऊ शकतो किंवा एरोमॅटिक घेऊ शकतो. जर अल्किल ग्रुप आपण ॲलिफॅटिक अल्किल घेतला CH3 सिंगल बॉन्ड I प्लस Mg, when heated together it gives CH3 सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड I. तर अशा प्रकारे काय होते, मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड तयार होते, बरोबर आहे. याला म्हणतो आपण ग्रिग्नार्ड रिएजंट, मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड. दिस इज बेस्ट ग्रिग्नार्ड रिएजंट. त्यानंतर जर सपोज आपण अल्किल ग्रुप न घेता एक एरोमॅटिक ग्रुप जर घेतला, अरिल ग्रुप जर घेतला, तर इथे I म्हणजे फिनिल आयोडाइड प्लस Mg, तर आपल्याला काय मिळेल, फिनिल मॅग्नेशियम आयोडाइड. दिस इज ऑल्सो अ ग्रिग्नार्ड रिएजंट. तर आपल्याला या दोन ग्रिग्नार्ड रिएजंट पैकी मोस्टली आपल्याला हा जो ग्रिग्नार्ड रिएजंट आहे मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड हा यूज करायचा आहे while taking the examples. And RMgX is a Grignard reagent. It has to be used in the general reactions. So this was the preparation of Grignard reagent. अशा प्रकारे आपण Grignard reagent प्रिपेअर केलेला आहे, अल्किल मॅग्नेशियम हॅलाइड. नाउ वी सी the preparation of alcohol from the aldehyde and ketone. So the very first we are preparing the alcohol from CH2, अशा प्रकारे लिहून आपण H सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H डबल बॉन्ड O. दिस इज फॉर्मल्डिहाइड. याला असं लिहिता येत होतं CH2O किंवा CH2 डबल बॉन्ड O. बट फॉर आवर कन्व्हिनियन्स वी राइट द एक्सपांडेड स्ट्रक्चर ऑफ formaldehyde. This is formaldehyde, or it is also known as methanol. याला काय म्हणतो आपण, methanol plus RMgX, which is a Grignard reagent.
this reaction mixture should be taken, this reaction mixture should be taken in the solvent dry ether. काय घ्यायचं आहे इथे आपल्याला? ड्राय इथर. सो ड्राय इथर घेतल्यानंतर हे जे मिक्सचर आहे ते रिॲक्ट होणार. तर रिॲक्ट होताना काय तयार होणार? एक कॉम्प्लेक्स तयार होणार. Mg कॉम्प्लेक्स म्हणतो त्याला आपण, किंवा एक ॲडॅप्ट म्हणू आपण, ॲडॅप्ट किंवा ॲडिशन प्रॉडक्ट. तर कशा प्रकारे तयार होणार? लेट अस सी हियर. H single bond C single bond H double bond O plus R single bond Mg single bond X. For your kind information, I want to tell you that this is the method of preparation by which we can prepare all type of alcohol. Means primary alcohol तयार करू शकतो आपण, secondary alcohol तयार करू शकतो. This is the best method of preparation by which we can prepare all type of alcohols. Means primary alcohol, secondary alcohol and as well as tertiary alcohols. बरोबर आहे? प्रायमरी अल्कोहोल म्हणजे 1 डिग्री अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल 2 डिग्री अल्कोहोल and tertiary alcohol means 3 डिग्री अल्कोहोल. तर अशा तीनही प्रकारचे अल्कोहोल्सला आपण या मेथडने प्रिपेअर करू शकतो. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल प्रिपेअर द प्रायमरी अल्कोहोल फ्रॉम द फॉर्मल्डेहाइड. So let us see how it prepares. तर इथे आपण फॉर्मल्डेहाइड घेतला, इथे ग्रिग्नार्ड रिएजंट घेतला आपण. दिस इज ग्रिग्नार्ड रिएजंट, खाली लिहून देतो ग्रिग्नार्ड रिएजंट. तर काय होणार? जसंही रिएजंट, हा रिएजंट आहे आणि हा सबस्ट्रेट आहे. रिएजंट आणि हा सबस्ट्रेट. सबस्ट्रेट रिएजंट कशाला म्हणायचा? जो अटॅक करतो. मीन्स अटॅकिंग स्पीसीजला रिएजंट म्हणायचं आणि ज्याच्यावर अटॅक होते त्याला आपण सबस्ट्रेट म्हणतो. तर सबस्ट्रेट इथे फॉर्मल्डेहाइड आहे म्हणजेच मिथॅनॉल आहे आणि रिएजंट कोण आहे इथे? ग्रिग्नार्ड्स रिएजंट. आता बघा या ठिकाणी जेव्हा हा रिएजंट अप्रोच होणार त्यावेळेस काय होते की बॉन्ड पेअर शिफ्ट होते कोणाकडे? ऑक्सिजनकडे, बिकॉज ऑफ इट्स इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी and it acquires the partial negative character and this carbon on the contrary acquires the partial positive charge. Similarly here also, being electropositive in nature, this magnesium acquires the partial positive charge and this carbon acquires the partial negative charge. Now we have to think here that which is going to add to the carbon out of this partial positive and partial negative. आता बघा इथे कार्बनवर पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज आहे, बरोबर आहे. याला याच्यावर अटॅच होणार कोण असायला पाहिजे? अल्किल ग्रुप. म्हणजे हा पार्शियल निगेटिव्ह कोणाला अटॅक करणार? कोणावर अटॅक करणार? पार्शियल पॉझिटिव्हवर. आणि अल्किल ग्रुप याला जर ऍड झाला तर हा पॉझिटिव्ह कोणाला ऍड होते? ऑक्सिजनला. कोणाला ऍड होते? ऑक्सिजनला. बरोबर आहे. तर अशा प्रकारे इथे पहा मग काय होणार? H सिंगल बॉन्ड C, H सिंगल बॉन्ड C वर काय? सिंगल बॉन्ड H डबल बॉन्ड सॉरी इथे कार्बनला कोण अटॅच होणार आहे? अल्किल ग्रुप R. डबल बॉन्ड इज कन्वर्टेड इनटू सिंगल बॉन्ड O आणि O ला कोण अटॅच होणार आहे? MgX. सिंगल बॉन्ड MgX. तर अशा प्रकारे ॲडिशन होणार आणि हा ॲडॅप्ट तयार होणार. मी परत तुम्हाला एक वेळा हे परत समजून सांगतो स्टोरी. we have this H single bond C single bond H double bond O plus R single bond MgX. या ग्रिग्नार्ड रिएजंट हा सबस्ट्रेट आहे फॉर्मल्डेहाइड. आता याचा अप्रोच जेव्हा याच्या जवळ हा येते तेव्हा पार्शियल चार्जेस डेव्हलप होतात आणि ते कसे डेव्हलप होतात? हा ऑक्सिजन इलेक्ट्रोनिगेटिव्ह असल्यामुळे ऑक्सिजन कसा आहे? इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. ऑक्सिजन इलेक्ट्रोनिगेटिव्ह असल्यामुळे हा बॉन्ड पेअर स्वतःकडे ओढून घेईल आणि त्याच्यावरती काय तयार होणार? पार्शियल निगेटिव्ह चार्ज. आणि याच्यावर पार्शियल निगेटिव्ह चार्ज आला म्हणून याच्यावरती काय येणार? पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज. काय येणार? पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज. आता हा पोलराइज झाल्यामुळे हा पोलराइज होईल. म्हणजे कसा? तर हा इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहे आणि हा त्याच्यामुळे हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. कार्बन इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे मॅग्नेशियम पेक्षा.
म्हणून याच्यावरती पार्शियल निगेटिव्ह चार्ज येणार, कारण हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह असल्यामुळे कार्बनच राहणार. मग कार्बन काय असेल, इलेक्ट्रोनिगेटिव्ह असेल. कोणापेक्षा, मॅग्नेशियम पेक्षा. हा मेटल आहे ना, म्हणून हा इलेक्ट्रो पॉझिटिव्ह असतो आणि याच्या कंपॅरिझन मध्ये हा इलेक्ट्रो निगेटिव्ह असणार. त्यामुळे बॉन्ड पेअर विल बी शिफ्टेड टुवर्ड्स द अल्किल ग्रुप अँड देअरफॉर इट acquires the partial negative charge and this acquires the partial positive charge. So after breaking this bond, this partially negative charged alkyl group will add to the carbon. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचं कन्सेप्ट, कार्बन कार्बनला अटॅच होणार, कार्बन कार्बनला अटॅच होणार. वन मोर टाइम, कार्बन Grignard reagent मध्ये कार्बन ऑलवेज अटॅच टू द कार्बन. मग हा जर अल्किल ग्रुप जो की कार्बन असेल पुढे, तर हा जो अल्किल ग्रुप आहे तो कोणाला अटॅच होणार, कार्बनला. आणि मग हा पार्शियली पॉझिटिव्ह चार्ज जो आहे तो ऑक्सिजनला अटॅच होणार. त्याच्यामुळे ऍडिशन जे होणार ते अशा प्रकारे H सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H आणि इथे कोण अटॅच होणार, R सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड X. अशा प्रकारे ऍडप्ट मीन्स ॲडिशन प्रोडक्ट किंवा Mg कॉम्प्लेक्स तयार होते. तर हेच आपल्याला इथे लिहायचं आहे. H सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H सिंगल बॉन्ड R सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड X. This is addition product or it is also known as adduct or Mg complex. Adduct or Mg complex. Mg complex. After forming this Mg complex or addition product तयार झाल्यानंतर आता जर आपल्याला हा कॉम्प्लेक्स फॉर्म केला आहे, आपण त्याला ब्रेक करायचा आहे. अल्कोहोलच्या प्रिपरेशन साठी हा जो ऍडक्ट आहे किंवा Mg कॉम्प्लेक्स आहे हा आता आपल्याला ब्रेक करायचा आहे. तर ब्रेक करण्यासाठी, कट करण्यासाठी आपलं कटर जे आहे, बरोबर आहे, ऍसिड हायड्रोलिसिस आपण याचं करतो. काय करायचं याचं, ऍसिड हायड्रोलिसिस. तर ऍसिड हायड्रोलिसिस करताना ऍसिड पाहिजे HCl आणि वॉटर H2, बरोबर आहे. ऍसिडला आपण रिप्रेझेंट करतो H+ ने. कशा रिप्रेझेंट करतो, H+ ने. आणि काय असते H2. आणि कधी कधी असंही लिहिलं जाते किंवा याला कम्प्लिटली आपण असंही दाखवू शकतो H3O पॉझिटिव्ह. असं जरी लिहिलं तरी समजून जायचं ऍसिड हायड्रोलिसिस आहे. आणि ऍसिड हायड्रोलिसिस झाले तर बॉन्ड्स ब्रेक होतात. मग अशा प्रकारे आपण इथे काय लिहिणार, H3O पॉझिटिव्ह किंवा HCl in H2. मग जेव्हा हायड्रोलिसिस होणार तेव्हा ऍडिशन कशाची होते, वॉटरची ऍडिशन होते, HOH. ऍडिशन कशाची होते, वॉटरची होते, बरोबर आहे. अँड ड्युरिंग द हायड्रोलिसिस OMG बॉन्ड गेट्स ब्रेक. कोणता बॉन्ड, OMG. ओ माय गॉड, OMG bond gets break and the addition of water takes place as HOH. या वॉटरची हायड्रोलिसिस करताना जे वॉटर आपण यूज करतो त्या वॉटरची ऍडिशन होते अक्रॉस दिस बॉन्ड, बरोबर आहे. तर H कोणाला द्यायचा, O ला, आणि OH कोणाला द्यायचा, MgX ला. तर अशा प्रकारे इथे आपल्याला प्रॉडक्ट मिळेल. इथून स्टार्ट करू आपण. R सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड OH प्लस एक अनस्टेबल बाय प्रोडक्ट तयार होईल MgOH. ठीक आहे. दिस इज प्रायमरी अल्कोहोल और 1 डिग्री अल्कोहोल. अशा प्रकारे प्रायमरी अल्कोहोल किंवा 1 डिग्री अल्कोहोल तयार होते. येत्या लक्षात. तर हे झालं मिथेनॉलचं कन्वर्शन प्रायमरी अल्कोहोल मध्ये ड्यू टू द ॲडिशन ऑफ ग्रिग्नार्ड रिएजंट. तर अशा प्रकारे इथे कार्बन ॲटम इन्क्रीज होतं. सबस्ट्रेट मध्ये एकच कार्बन असेल तर इथे एकपेक्षा जास्त कार्बन राहणार, मोर दॅन वन कार्बन. कसे, तर त्याचं एक्झाम्पल आपण पाहू. इथे एक्झाम्पल पाहू आपण. एक्झाम्पल घेते आपण
फॉर्मल्डिहाइडच घेणार, H सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H डबल बॉन्ड O प्लस CH3 सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड I. दिस इज मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड. बरोबर आहे, मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड. दिस इज अ ग्रिग्नार्ड reagent and this is methanol or formaldehyde. Methanol or formaldehyde in the presence of dry ether. Dry ether is a nothing but the solvent. हे काय सॉल्व्हेंट आहे. लक्षात ठेवायचं की हा ड्राय इथर काय असते, सॉल्व्हेंट असते. येता लक्षात काय असते, सॉल्व्हेंट असते. तयारवर काय घेतलं आपण, सॉल्व्हेंट. कोणतं सॉल्व्हेंट घेतलेलं आहे आपण, ड्राय इथर. So in the example what we have taken, methanol, that is also known as formaldehyde, will reacts with Grignard reagent, that is methyl magnesium iodide in the presence of dry ether. आता काय म्हणणार, addition of Grignard reagent on formaldehyde. तर addition कशी होते की एकदम शॉर्ट मध्ये सांगितलं होतं की कार्बन कुणाला अटॅच होते, carbon added to the carbon and magnesium iodide attaches to the oxygen and double bond is converted into single bond. परत कार्बन कार्बनला अटॅच होते आणि मॅग्नेशियम हा जो कट केला, तर आपण इथून जर कट केला बॉन्ड तर मिथिल ग्रुप कोणाला अटॅच होते, कार्बनला, आणि MgI कोणाला अटॅच होते, ऑक्सिजनला. त्यामुळे आपल्याला एक ॲडक्ट मिळते. तो ॲडक्ट कसा राहील, H सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H, खाली कार्बनला कोण अटॅच होईल, CH3 सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड Mg. single bond Mg I. In this way we have formed the adduct here, and this is also known as the addition product or Mg complex. Mg चा कॉम्प्लेक्स आहे. आता Mg चा कॉम्प्लेक्स फॉर्म झाला, पण आपल्याला तो पाहिजे का, नाही, आपल्याला पाहिजे अल्कोहोल. तर अल्कोहोल प्रिपेअर करण्यासाठी याचा हायड्रोलिसिस करू आपण. असंही लिहिता येते H+ in H2 acid hydrolysis. On acid hydrolysis what we get, the H2 will added across this bond HOH. HOH जर ऍड केला तर काय फॉर्म होते, इथे इथून स्टार्ट करू आपण. CH3 सिंगल बॉन्ड, हा काय CH2 सिंगल बॉन्ड O आणि H OH प्लस, प्लस मध्ये काय मिळेल आपल्याला, इथे अनस्टेबल बाय प्रोडक्ट मिळेल MgOHI. So in this way we have prepared the ethanol from methanol or formaldehyde. ठीक आहे. तर आता इथे जर कार्बन ॲटमचा जर विचार केला तर सबस्ट्रेट मध्ये एकच कार्बन होता, पण प्रोडक्ट मध्ये किती कार्बन आहे, टोटल 2 कार्बन ॲटम. बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण कार्बन इन्क्रीज करू शकतो बाय द ॲडिशन ऑफ Grignard reagent. So this was the example of methanol or formaldehyde. Aldehydeचं एक्झाम्पल होतं. त्यानंतर आता पाहू आपण second addition of Grignard reagent on aldehyde. R single bond C single bond H double bond O plus R dash single bond Mg single bond X. इथे काय पाहिजे, ड्राय इथर. ड्राय इथर काय तयार इथे तयार करणार, इथे पाहिलंय आपण काय तयार होते, ऍडिशन ऑफ Grignard reagent झालं तर ऍडक्ट तयार होते. काय तयार होते, ऍडक्ट म्हणजेच ऍडिशन प्रोडक्ट तयार होते. काय म्हणणार, एकदम सिंपल आहे. हा जो कार्बन म्हणजेच अल्किल ग्रुप म्हणजेच काय, कार्बन हा कुठे अटॅच होते, कार्बनला, आणि मॅग्नेशियम कोणाला अटॅच होते, ऑक्सिजनला. बरोबर आहे. कसा होते, R सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H डबल बॉन्ड O प्लस R डॅश Mg
सिंगल बॉन्ड X. तर when this Grignard reagent approaches to this aldehyde, at times this double bond gets polarized. म्हणजे असा ऑक्सिजन जो आहे तो बॉन्ड पेअर पुल करणार आणि पार्शियली निगेटिव्ह बनून जाणार. And on the contrary, this carbon will acquire the partial positive charge. When once this molecule get polarized, this molecule too will start the polarization. म्हणजे याचं सुद्धा पोलरायझेशन होणार. मॅग्नेशियम तर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहे, हा अल्किल ग्रुप कसा आहे मग त्याच्या कंपॅरिझन मध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्ह, त्याच्यामुळे ही जी बॉन्ड पेअर आहे ती शिफ्ट होणार अल्किल ग्रुप कडे आणि अल्किल ग्रुप विल बिकम द पार्शियली निगेटिव्ह अँड ऑन द कॉन्ट्ररी दिस मॅग्नेशियम बिकम्स पार्शियल पॉझिटिव्ह. हा बॉन्ड कट होणार तेव्हा अल्किल ग्रुप निगेटिव्ह असल्यामुळे या पॉझिटिव्ह कार्बनला अटॅच होणार आणि मॅग्नेशियम पार्शियली पॉझिटिव्ह असल्यामुळे ऑक्सिजनला अटॅच होणार. त्याच्यामुळे ॲडॅक्ट तयार होणार कसा R सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H आणि खाली काय अटॅच होणार अल्किल ग्रुप. म्हणजे इथे सिंगल बॉन्ड R, डबल बॉन्ड इज कन्वर्टेड इनटू सिंगल बॉन्ड O आणि O कोणाला अटॅच होणार MgX. ओ माय गॉड बॉन्ड OMG. तर याला म्हटलं आपण ऍडिशन झाल्यानंतर ॲडक्ट. काय म्हटलं आपण याला ॲडक्ट किंवा Mg कॉम्प्लेक्स किंवा ॲडिशन प्रॉडक्ट. तर हाच प्रॉडक्ट आपल्याला इथे मिळणार आणि आपण याला एवढं सगळं परत परत न पाहता आपण सरळ म्हटलं की अल्किल ग्रुप म्हणजे कार्बन, कार्बन इज गोइंग टू ॲड टू द कार्बन, म्हणजे कार्बन कार्बनला अटॅच होणार आणि मॅग्नेशियम हॅलाइड ऑक्सिजनला अटॅच होणार. म्हणजे इथे आपल्याला ॲडक्ट मिळते R सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H सिंगल बॉन्ड R, double bond is converted to single bond O MgX. this is the adduct. हा झाला adduct म्हणजे कॉम्प्लेक्स तयार झाला. कॉम्प्लेक्स तयार झाल्यानंतर याचं काय करतो आपण हायड्रोलिसिस. पहिली स्टेप कॉम्प्लेक्स ऍडिशन ऑफ ग्रिग्नार्ड रिएजंट, तर काय तयार होणार कॉम्प्लेक्स. आणि दुसरी स्टेप कॉम्प्लेक्स तयार झाल्यानंतर त्याचं काय करायचं ऍसिड हायड्रोलिसिस, म्हणजे H+ in H2 किंवा H3O पॉझिटिव्ह लिहिलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण याचा हायड्रोलिसिस करणार. हायड्रोलिसिस करताना हा बॉन्ड कट करायचा OMG बॉन्ड आणि याच्या अक्रॉस H आणि OH ऍड करायचं. H आणि OH काय करायचा ऍड. तर काय मिळते आपल्याला R सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H सिंगल बॉन्ड R सिंगल बॉन्ड O H प्लस हा OH झाला R सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड R सिंगल बॉन्ड H सिंगल बॉन्ड OH आणि इकडे अनस्टेबल मिळते आपल्याला Mg सिंगल बॉन्ड OH सिंगल बॉन्ड X. व्हॉट इज दिस, हा कार्बन इकडे एका कार्बनला अटॅच असल्यामुळे टोटल हा कार्बन टोटल 2 कार्बनला अटॅच आहे, म्हणून याची डिग्री झाली 2 डिग्री, म्हणजे सेकंडरी अल्कोहोल. कोणता अल्कोहोल राहणार हा सेकंडरी अल्कोहोल. तर अशा प्रकारे सेकंडरी अल्कोहोल आपण प्रिपेअर केला आहे फ्रॉम अल्डेहाइड. हा अल्डेहाइड आहे आणि हा आपण डायरेक्ट एक्झाम्पल घेतलं अल्डेहाइडच आहे, पण एक्झाम्पल आपण डायरेक्ट घेतलं कशाच्या प्रिपरेशनसाठी प्रायमरी अल्कोहोलच्या प्रिपरेशनसाठी. आपण प्रायमरी अल्कोहोल तयार केला होता या फॉर्मल्डिहाइड पासून आणि इथे डायरेक्ट जनरल रिप्रेझेंटेशन घेतलं आपण अल्डेहाइडचं आणि त्यावरती ग्रिग्नार्ड रिएजंटची ॲडिशन करून एक ॲडक्ट तयार केला आणि त्याचा हायड्रोलिसिस केल्यानंतर सेकंडरी अल्कोहोल तयार केला. तर अशा प्रकारे याच्यापासून सेकंडरी अल्कोहोल तयार होणार. याचं एक्झाम्पल घेऊ आपण. याचं एक्झाम्पल घ्यायचं ॲसिटाल्डेहाइड CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H डबल बॉन्ड O प्लस CH3 सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड I मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड. याला काय म्हणायचं मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड, दॅट इज ग्रिग्नार्ड रिएजंट. काय नाव आहे याचं मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड आणि हा काय ॲसिटाल्डेहाइड. दिस इज ॲसिटाल्डेहाइड. ॲसिटाल्डेहाइड और याला आपण म्हणू शकतो इथॅनॉल. NaL इथॅनॉल पासून आपण कोणता अल्कोहोल तयार होते. आता जेव्हा आपण इथॅनॉल इज
reacted with methyl magnesium iodide in the presence of dry ether. कशाच्या प्रेझेन्स मध्ये आपण याला रिएक्ट करतो? the solvent that is dry ether. तर आपल्याला काय मिळेल? all of you know this. काय मिळेल आपल्याला? तर Grignard reagent ची ऍडिशन केल्यानंतर आपल्याला मिळते एक ऍडक्ट. काय मिळते आपल्याला? ऍडक्ट. पहा कसा होईल ऍडक्ट, कसं तयार करणार आपण, काय आयडिया आली आतापर्यंत? तर आपल्याला माहित आहे Grignard reagent मधला जो अल्किल ग्रुप आहे, जसं इथे आपण आता मिथिल ग्रुप घेतलाय. कोणता अल्किल घेतलेला आहे? मिथिल. तर हा कार्बन आहे. हा कार्बन कुणाला अटॅच होणार? कार्बनला अटॅच होणार आणि मॅग्नेशियम आयोडाइड ऑक्सिजनला अटॅच होणार आणि ऍडिशन कंप्लीट झाल्यानंतर ऍडक्ट तयार होईल. जसं पहा आता ते मिथिल ग्रुप कुणाला अटॅच होऊन राहिला? कार्बनला. आणि हा जो एवढा पोर्शन आहे तो कुणाला अटॅच होणार? ऑक्सिजनला. बरोबर आहे. तर अशा प्रकारे CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H आणि खाली काय अटॅच होते? CH3. Grignard reagent मधला CH3 डबल बॉन्ड इज कन्वर्टेड इनटू सिंगल बॉन्ड O MgI. दिस इज नोन एज adduct. याला म्हणतो आपण adduct. बरोबर आहे. adduct और Mg कॉम्प्लेक्स और एडिशन प्रोडक्ट. आता पहा हा OMG बॉन्ड जर ब्रेक केला आपण तर अल्कोहोल मिळू शकते, फक्त H पाहिजे इथे. तर हा बॉन्ड ब्रेक करण्यासाठी आपण काय करणार आहे? ऍसिड हायड्रोलिसिस. H+ म्हणजे HCl दॅट इज ऍसिड आणि H2 ऍड केलं तर काय होत असते? हायड्रोलिसिस. म्हणून याला आपण काय म्हणतो? ऍसिड हायड्रोलिसिस. ड्यूरिंग दिस ऍसिड हायड्रोलिसिस water is added in the form of H and OH across this OMG bond. येतं लक्षात? तर आता हे ऍडिशन झाल्यानंतर आपल्याला अल्कोहोल पहा कसं लिहिता येईल? CH3 सेकंडरी अल्कोहोल मिळेल आपल्याला. CH3 सिंगल बॉन्ड CH खाली CH3 सिंगल बॉन्ड OH. आता इथून कट झाला, त्यामुळे आपल्याला बाय प्रोडक्ट काय लिहिता येईल? Mg सिंगल बॉन्ड OH खाली सिंगल बॉन्ड I. So in this way we have prepared isopropyl alcohol, or it is also known as propan-2-OL. याला काय म्हणतो आपण? propan-2-OL or isopropyl alcohol. So this is a secondary alcohol. हा काय आहे? secondary alcohol आहे. ठीक आहे. फ्रॉम acetaldehyde. तर acetaldehyde ज्याच्यामध्ये किती कार्बन असतात? 2 कार्बन. बरोबर आहे. सबस्ट्रेट मध्ये 2 कार्बन आहे. तर या मेथडने प्रॉडक्ट मध्ये 1 कार्बन आणखी वाढते. बरोबर आहे. 2 कार्बनचे इथे किती झाले? 3 कार्बन. पहा प्रॉडक्ट मध्ये बघा किती कार्बन आहे टोटल? 1 2 3. तर अशा प्रकारे 1 कार्बन इन्क्रीज होते. याची थेअरी जर तुम्हाला पाहिजे असेल तर कशी म्हणू आपण थेअरी? कशी लिहिणार आपण थेअरी याची? when acetaldehyde or ethanol is reacted with methyl magnesium iodide, that is Grignard reagent, in the solvent dry ether, in the presence of solvent dry ether, it gives intermediate adduct which on further acid hydrolysis gives propan-2-OL or isopropyl alcohol. परत एकदा सिंपल आपण सांगू. When acetaldehyde is reacted with methyl magnesium iodide in the presence of dry ether, it gives adduct which on acid hydrolysis gives propan-2-OL. परत सांगतो एक वेळा. When acetaldehyde is reacted with methyl magnesium iodide in the presence of dry ether, it gives adduct which on further acid hydrolysis gives propan-2-OL or isopropyl alcohol. तर अशा प्रकारे आपण अल्डिहाइड पासून सेकंडरी अल्कोहोल आणि त्याचा एक्झाम्पल acetaldehyde, त्याच्यापासून काय मिळवलं आपण? propan-2-OL. तर अशा प्रकारे अल्डिहाइड पासून आपण सेकंडरी अल्कोहोल. त्यानंतर कीटोन. नेक्स्ट इज कीटोन.
सिरियसली स्टडी करा आणि प्रॅक्टिस करा. एकदम इझी आहे. नाव लिहायचे आणि रिॲक्शन रिकॉल करायचं. नेहमी करत राहायचं तर फॉरएव्हर यू कॅन कीप इट इन युअर माइंड. आता बघा अल्डेहाइडचं झाल्यानंतर कीटोनची रिॲक्शन. थर्ड कीटोन फ्रॉम कीटोन. आतापर्यंत आपण अल्डेहाइडच पाहिला. आता कीटोन. आता कीटोन जर घेतलं तर कीटोन कसं लिहितो आपण? R सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड R डबल बॉन्ड O प्लस हा झाला कीटोन. दिस इज कीटोन इन जनरल. प्लस R डॅश MgX डॅश याच्यासाठी घ्यायचं की वेगळं दिसलं पाहिजे. इथे लिहायचं ड्राय इथर. ड्राय इथर. माझ्याजवळ जागा नसल्यामुळे मी असं ॲरो दाखवतोय. तुम्ही सरळ दाखवू शकता. ठीक आहे. ड्राय इथर मध्ये जेव्हा आपण ग्रिग्नार्ड रिएजंट ऍड करतो तेव्हा काय तयार होत असते? सांगा. काय तयार होते? ऍडक्ट तयार होते. काय तयार होते? ऍडक्ट. आणि ऍडक्ट कसं तयार करायचा? हा अल्किल ग्रुप म्हणजे कार्बन कोणाला ऍड होणार? कार्बनला. आणि MgX कोणाला ऍड होणार? ऑक्सिजनला. पहा आपण कसं ऍड होते ते पण पाहलाय. त्यामुळे पहा इथे R सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड R सिंगल बॉन्ड R डॅश सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड MgX. So in this way adduct is formed. adduct तयार होते. बरोबर आहे. पहा इथे अल्किल ग्रुप कार्बनला अटॅच झाला. डबल बॉन्ड इज कन्वर्टेड इनटू सिंगल बॉन्ड and Mg is added to the oxygen and in this way adduct is formed. adduct तयार झाल्यानंतर आपण काय करतो? त्याचा ऍसिड हायड्रोलिसिस H+ and H2. हा जो H2 आहे हायड्रोलिसिस करताना ऍड होते अक्रॉस द बॉन्ड OMG बॉन्ड. या OMG बॉन्डच्या अक्रॉस HOH ऍड होते. त्यामुळे जो प्रॉडक्ट मिळते आपल्याला तो असा असेल R सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड R सिंगल बॉन्ड R डॅश सिंगल बॉन्ड OH प्लस Mg single bond OH single bond X. In this way we prepared here 3-degree alcohol, that is tertiary alcohol. tertiary alcohol तयार. बरोबर आहे. ketone gives the tertiary alcohol. ketone gives the tertiary alcohol on reaction with Grignard reagent. ठीक आहे. ही होती जनरल रिएक्शन. याचा आपण एक्झाम्पल पाहू. कीटोनचं एक एक्झाम्पल घेतल्यानंतर काय अल्कोहोल तयार होऊ शकते ते बघायचं आहे. सो हियर आय एम टेकिंग द एक्झाम्पल ऑफ कीटोन, दॅट इज एसीटोन CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड CH3 डबल बॉन्ड O प्लस CH3 single bond Mg single bond I. This is methyl magnesium iodide. Okay, methyl magnesium iodide, and this one is acetone. Okay, acetone. ही जी रिएक्शन आहे ते कशामध्ये होत असते? ड्राय इथर. इन द प्रेझेन्स ऑफ ड्राय इथर, and we get here the adduct CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड CH3. आता खाली काय अटॅच होणार? काय अटॅच होत असते आपल्याला माहित आहे. कार्बनला अटॅच होते आणि मॅग्नेशियम आयोडाइड ऑक्सिजनला अटॅच होते. मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड आहे, दॅट इज अ ग्रिग्नार्ड रिएजंट. तर इथे काय अटॅच झालं? CH3 कोणाला अटॅच झाला? कार्बनला. म्हणून इथे काय लिहितो आपण? CH3 सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड MgI. In this way we got here adduct or Mg complex or addition product. ठीक आहे. याचं काय करायचं? ऍसिड हायड्रोलिसिस. काय करायचं याचं? ऍसिड हायड्रोलिसिस. ऍसिड हायड्रोलिसिस करणे म्हणजे हा जो बॉन्ड आहे OMG बॉन्ड हा काय करणे? ब्रेक करणे फॉर द फॉर्मेशन ऑफ अल्कोहोल. तर हा ब्रेक केल्यानंतर हे जे वॉटर आहे कसं ऍड होते? HOH and we get the alcohol, tertiary alcohol, that is CH3 single bond C single bond CH3 single bond CH3 single bond OH plus MgOH single bond I. This is tertiary butyl alcohol.
tertiary butyl alcohol, or in IPC the name of this alcohol is 2-methyl propan-2-OL. This is the IPC name of this alcohol. तर आता पहा इथे ॲसिटोन पासून आपल्याला काय मिळालं, टर्शियरी ब्युटिल अल्कोहोल और 2-methyl propan-2-OL. आपला जो सबस्ट्रेट होता, substrate that we have taken here in the reaction, that was acetone, and acetone contains how many carbon atoms? 1 2 3 carbons are here. Understood? So in the product we are getting the how much carbon? 1 2 3 4. We are getting the 4 carbon. Means by this method of preparation we can add one more extra carbon in the substrate in the product. बरोबर आहे. तर जर आपल्याला ह्या मेथडचा यूज करायचा आहे तर या मेथडने आपण सबस्ट्रेट मध्ये एक कार्बन ऍड करून ना प्रॉडक्ट तयार करू शकतो. तर अशा प्रकारे पाहिला आपण. तर इथे आपण मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्कोहोल फ्रॉम ग्रिग्नार्ड्स रिएजंट अँड अल्डेहाइड अँड कीटोन कंप्लीट केलं. इथे पहा आपण काय काय पाहिलं. अल्डेहाइडचे एक्झाम्पल घेतो आपण पहिल्यांदा. अल्डेहाइडचं पहिलं एक्झाम्पल घेतलं आपण फॉर्मल्डेहाइड. H सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड H डबल बॉन्ड O. हा जो फॉर्मल्डेहाइड आहे, बरोबर आहे, कशाचं एक्झाम्पल आहे, अल्डेहाइडचं, बरोबर आहे. तर या फॉर्मल्डेहाइड पासून आपण प्रायमरी अल्कोहोल तयार केला. फॉर्मल्डेहाइड पासून प्रायमरी अल्कोहोल. अल्डेहाइडचं दुसरं एक्झाम्पल घेतलं आपण ॲसिटाल्डेहाइड CH3 सिंगल बॉन्ड CH डबल बॉन्ड O. तर याच्यापासून आपल्याला सेकंडरी अल्कोहोल मिळते. कसा मिळते, सेकंडरी अल्कोहोल. आणि कीटोन पाहिला आपण. तर कीटोन पासून काय मिळते आपल्याला, टर्शरी अल्कोहोल. कीटोनचं एक्झाम्पल घेतलं होतं आपण ॲसिटोन CH3 सिंगल बॉन्ड CH3 डबल बॉन्ड O. हा काय देते, टर्शरी अल्कोहोल. आणि टर्शरी कोणता अल्कोहोल मिळाला होता आपल्याला, टर्शरी ब्युटिल अल्कोहोल. ॲसिटोन पासून सेकंडरी अल्कोहोल कोणता मिळते आपल्याला, आयसोप्रोपिल अल्कोहोल. फॉर्मल्डेहाइड पासून प्रायमरी अल्कोहोल कोणता मिळते आपल्याला, इथेनॉल. तर अशा प्रकारे आपण रिएक्शन्स कंप्लीट केलेले आहे, बरोबर आहे. यानंतर लास्ट आपल्याला डू यू नो मध्ये विचारला आहे टेक्स्टबुक मध्ये की इपॉक्साइड पासून आपण अल्कोहोल कसा प्रिपेअर करायचा, हाऊ टू प्रिपेअर अल्कोहोल फ्रॉम द इपॉक्साइड. दिस इज न्यू पोर्शन ॲडेड इन द टेक्स्टबुक. सो दॅट वी हॅव टू सी हिअर. Epoxide. From epoxide, cyclic compound है. Epoxide एग्जाम्पल घेऊ आपण CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड. याला आपण म्हटलं इपॉक्साइड. त्याचं नाव आहे. इथे कोणता ग्रुप आहे, इथिलीन. हा काय, इथिलीन. दिस इज इथिलीन and this is the functional group of epoxide. Therefore here we write epoxide and combinedly it is known as ethylene epoxide. याला काय म्हणू आपण, ethylene epoxide. हा न्यू टॉपिक ऍड केलेला आहे टेक्स्टबुक मध्ये, लास्ट इयर नव्हता. आता बघा इथिलीन इपॉक्साइड आहे. तुम्ही म्हणा मग बाकीचे एक्झाम्पल. तर इथे जर समजा एक कार्बन ऍड केला आपण आणि इथे CH लिहिलं, सिंगल बॉन्ड CH2. तर याला काय म्हणतात, हा कोणता ग्रुप आहे, प्रोपिलीन epoxide. So these are the two examples of epoxide. This is ethylene epoxide and this one is propylene epoxide. From these epoxide we have to prepare the alcohol. आता epoxide पासून अल्कोहोल कसे तयार होतात. मेन इपॉक्साइड CH2 सिंगल बॉन्ड CH2. हा सबस्ट्रेट झाला आपला, काय नाव याचं, इथिलीन इपॉक्साइड. When reacts with Grignard reagent R single bond Mg single bond X, this is Grignard reagent.
इन द ड्राय इथर, याला सुद्धा सॉल्व्हंट ड्राय इथर पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण ग्रिग्नार्ड रिएजंट घेतो त्या वेळेला ग्रिग्नार्ड रिएजंट यूज केला तर सॉल्व्हंट यूज करायला लागते ड्राय इथर. दिस शुड बी कीप इन युअर माइंड. सो ड्राय इथर घेतल्यानंतर हा रिॲक्ट होईल, अप्रोच होईल. हा कोणाला अप्रोच होईल? या इपॉक्साइडला. इपॉक्साइडला अप्रोच झाल्यानंतर काय चेंजेस काय होतात ते पाहू आपण. CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड प्लस R सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड X अशा प्रकारे. आता जेव्हा हा ग्रिग्नार्ड रिएजंट अप्रोच होते त्यावेळेस हा जो बॉन्ड आहे या बॉन्ड मधली जे बॉन्ड पेअर आहे ती कोणाकडे शिफ्ट होते? ऑक्सिजनकडे. त्याच्यामुळे याच्यावर काय ते पार्शियल निगेटिव्ह चार्ज आणि याच्यावर काय ते पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज. तुम्ही म्हणाल हा कशा प्रकारे? तर याच्यावर हा सायक्लिक असल्यामुळे ऑक्सिजनवर थोडा स्ट्रेन म्हणजे स्ट्रेस पण असते, त्याच्यामुळे सुद्धा हा बॉन्ड पेअर इकडे ओढून घेते. त्यामुळे हा पार्शियल निगेटिव्ह झाला, हा पार्शियल पॉझिटिव्ह झाला. आता इथे सुद्धा तसंच होणार आहे. हा पोलराइज झाल्यामुळे याच्यावरती पार्शियल निगेटिव्ह आणि इथे पार्शियल पॉझिटिव्ह. अँड ॲज वी नो दॅट why magnesium acquires the partial positive charge? It is a metal, that is why it is electropositive, and due to that electropositivity it always carries the partial positive charge, and this alkyl group carries the partial negative charge. And therefore we can understand from these charges this R means alkyl group is going to add to the carbon. तसंही मी सांगितलं आहे तुम्हाला, कार्बनलाच ऍड होते. आणि चार्जेस वरून पण दिसत आहे आपल्याला की अपोजिट चार्जेस कंबाईन होणार. आणि हा जो मॅग्नेशियम हॅलाइड आहे तो कोणाला अटॅच होणार? ऑक्सिजनला. बरोबर. त्यामुळे आपल्याला प्रॉडक्ट काय पाहायला मिळते? सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड CH2 आणि हा ऑक्सिजन इकडे जर केला आपण तर सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड X अशा प्रकारे. तर याला उलटही लिहिता येईल थोडंसं. पण आपण जर समजा एक मिनिट थांबा, आपण हा बॉन्ड ब्रेक न करता इथे ही बॉन्ड पेअर ऑक्सिजन मोडून घेते. ही बॉन्ड पेअर ऑक्सिजन मोडून घेते, त्याच्यामुळे ऑक्सिजनवर काय येणार? पार्शियल निगेटिव्ह चार्ज. हा किंवा हा कोणताही बॉन्ड ब्रेक करता येतो, पण लिहिताना थोडी अडचण येईल म्हणून हा बॉन्ड चूज करा. partial negative charge at the oxygen वर after pulling this bond pair, and this carbon acquires the partial positive charge, and that is why this alkyl group added to this carbon and this magnesium halide is added to the oxygen, and therefore we can write the adduct. इथून स्टार्ट करायचं alkyl group पासून. R single bond CH2 single bond CH2 ऑक्सिजन ला पुन्हा अटॅच होणार MgX अशा प्रकारे ॲडॅप्ट तयार होईल. मग काय याचा हायड्रोलिसिस करा H+ and HOH. हा HOH म्हणजेच काय H2, हा H2 असा ॲड होते HOH. काय होईल? हा इथून अल्कोहोल तयार होईल. काय तयार झाला? अल्कोहोल. आणि हा अनस्टेबल प्रोडक्ट. तर अशा प्रकारे आता रिएक्शन आपण कंप्लीट करू. बघून घ्या. रिएक्शन कंप्लीट करू आपण. ethylene epoxide will react with alkyl magnesium halide, that is Grignard reagent, in the presence of dry ether. What it gives? It gives alkyl group कोणाला अटॅच होणार? या कार्बनला. आणि मॅग्नेशियम हॅलाइड कोणाला अटॅच होणार? ऑक्सिजनला. त्यामुळे आपल्याला ॲडॅप्ट लिहिता येते R सिंगल बॉन्ड CH2. R कोणाला अटॅच झाला? CH2 ला, म्हणून CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड O. हा बॉन्ड ब्रेक होईल ना, हा बॉन्ड इथून असा ब्रेक होईल आणि हा बॉन्ड इकडे जाणार, म्हणून आपण इथे लिहितो ऑक्सिजन सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड X. दिस इज नोन ॲज ॲडक्ट. आता ॲडक्टला काय केलं होतं आपण इथे? हायड्रोलाइज. हा बॉन्ड हायड्रोलाइज होणार. हायड्रोलाइज झाल्यानंतर इथे ॲड होणार HOH. ॲसिड हायड्रोलिसिस करतो आपण, म्हणून हा बॉन्ड ब्रेक होतो. कोणता? OMG बॉन्ड ब्रेक. ग्रिग्नार्ड रिएजंट मध्ये जेव्हा ॲडक्ट तयार होते तेव्हा OMG बॉन्ड नेहमी लक्षात ठेवायचा. OMG मधातून ब्रेक करायचा आणि त्याला हायड्रोलाइज केल्यावर HOH ॲड करून टाकायचं, तर आपल्याला अल्कोहोल मिळते. तर आता पहा काय मिळणार?
are single bond CH2, single bond CH2, single bond OH plus MgOH, single bond X. अशा प्रकारे आपल्याला प्रायमरी अल्कोहोल मिळते. काय मिळते? प्रायमरी अल्कोहोल. सो इन दिस वे वी कॅन प्रिपेअर द प्रायमरी अल्कोहोल. सपोज आपण सपोज आपण एक्झाम्पल घेऊ इपॉक्साइडचं. इपॉक्साइडचं जर एक्झाम्पल घेतलंय, इपॉक्साइडचं एक्झाम्पल आपण इथिलीन इपॉक्साइडच घेत आहे. CH2 CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड O, सिंगल बॉन्ड O. दिस इज इथिलीन इपॉक्साइड, इथिलीन इपॉक्साइड प्लस मिथिल मॅग्नेशियम. ग्रिग्नार्ड रिएजंटचं एक्झाम्पल आपण घेणार. मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड CH3MgI. दिस इज मिथिल मॅग्नेशियम आयोडाइड. मिथिल magnesium iodide in the presence of dry ether. In the presence of dry ether, it gives adduct. adduct तयार करताना काय करायचं? मिथिल ग्रुप या कार्बनला अटॅच करायचा आणि उरलेला MgI कुठे अटॅच करायचा? ऑक्सिजनला. तर काय मिळेल आपल्याला? CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड Mg सिंगल बॉन्ड I. This is the adduct. Which on further acid hydrolysis? Which on further acid hydrolysis? H plus and HOH. Acid hydrolysis जर केलं तर हा बॉन्ड इथून ब्रेक होणार आणि इथे H आणि इथे OH. तर आपल्याला अल्कोहोल कोणता मिळते? CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड OH प्लस MgOH सिंगल बॉन्ड I. तर अशा प्रकारे आपल्याला काय मिळते? प्रोडक्ट मिळते. व्हॉट इज द नेम ऑफ दिस प्रोडक्ट? प्रोपॅन डॅश 1-OL or directly we can write propanol or N-propyl alcohol. N-propyl alcohol काय मिळते? N-propyl alcohol. ठीक आहे. तर अशा प्रकारे. आणि कार्बन ॲटम पहा, सबस्ट्रेट मध्ये 2च कार्बन घेतले आपण, प्रोडक्ट मध्ये किती कार्बन आहे? 3 कार्बन. तर ग्रिग्नार्ड रिएजंटच्या ॲडिशन मुळे सबस्ट्रेट मध्ये जितके कार्बन असेल त्याच्यापैकी एक कार्बन ॲटम जास्त होत असते प्रोडक्ट मध्ये जर इथे मिथिल मॅग्नेशियम हायड्राइड घेतला तर. अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चर मध्ये पाहिलं अल्कोहोल कसे प्रिपेअर केले जाते. प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी अल्कोहोल्स आर प्रिपेअर्ड फ्रॉम फॉर्मल्डिहाइड, ॲसिटाल्डिहाइड अँड ॲसिटोन. म्हणजेच अल्डिहाइड आणि कीटोन पासून आपण प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी कीटोन बनवलेले आहे. तर अशा प्रकारे फॉर्मल्डिहाइड असेल तर प्रायमरी अल्कोहोल मिळेल. जर समजा त्या फॉर्मल्डिहाइड सोडून बाकीचे कोणतेही अल्डिहाइड घेतले तर आपल्याला सेकंडरी अल्कोहोल मिळते. आणि जर समजा आपण कीटोन घेतला, ॲसिटोन किंवा कोणताही कीटोन, तर आपल्याला टर्शरी अल्कोहोल्स मिळतात बाय द ॲक्शन ऑफ ग्रिग्नार्ड रिएजंट ऑन अल्डिहाइड अँड कीटोन. त्यानंतर इपॉक्साइड पाहिला आपण. इपॉक्साइड नवीन टॉपिक आहे. इपॉक्साइडवर ग्रिग्नार्ड रिएजंट ऍड केलं तर फक्त आणि फक्त आपल्याला प्रायमरी अल्कोहोल मिळतं. काय मिळतात आपल्याला? प्रायमरी अल्कोहोल. तर अशा प्रकारे आपण अल्कोहोलच्या पूर्ण मेथड ऑफ प्रिपरेशन्स हा कंप्लीट केलेला आहे. वी हॅव फिनिश्ड ऑल द मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्कोहोल्स. सो which were the methods of preparations that we have seen until now? First one was hydrolysis. पहिली हायड्रोलिसिस होती, बरोबर आहे. हायड्रोलिसिस कोणाचं केलं होतं आपण? अल्किल हॅलाइडचं. अल्कली NaOH किंवा KOH घेऊन, आणि दुसरी मेथड होती मॉइस्ट Ag2O घेऊन, मॉइस्ट Ag2O चा यूज करून, बरोबर आहे. अल्कोहोल प्रिपेअर होते. सेकंड मेथड होती हायड्रेशन. तर हायड्रेशन कोणाचं केलं आपण? अल्किन किंवा ओलेफिन्सचं. अल्किन सिंगल बॉन्ड CH डबल बॉन्ड CH2 बाय युजिंग H2SO4, कोल्ड कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. त्यानंतर तिसरं हायड्रोबोरेशन ऑक्सिडेशन रिएक्शन. हायड्रोबोरेशन ऑक्सिडेशन सुद्धा आपण कोणाचं केलं आहे? अनसिमेट्रिकल अल्किनचं, ज्यामुळे अँटी मार्कोनिकॉफ रूल फॉलो होते इन द प्रेझेन्स ऑफ H2O2.
इन द अल्कली मीडियम. त्यानंतर रिडक्शन पाहिलं आपण. रिडक्शन ऑफ कार्बोनिल कंपाऊंड लाईक अल्डेहाइड अँड कीटोन. अल्डेहाइडचं रिडक्शन जर केलं आपण तर आपल्याला प्रायमरी अल्कोहोल मिळतात आणि कीटोनचं रिडक्शन जर केलं तर आपल्याला सेकंडरी अल्कोहोल मिळतात. रिडक्शन दोन प्रकारचं होतं. कॅटॅलिटिक रिडक्शन आणि रिडक्शन बाय युजिंग रिड्युसिंग एजंट पाहिलेलं आहे आपण. त्यानंतर नेक्स्ट फ्रॉम ग्रिग्नार्ड रिएजंट. अल्डेहाइड जर घेतला आपण तर प्रायमरी अल्कोहोल मिळेल आपल्याला आणि सेकंडरी अल्कोहोल मिळेल. पण कीटोन घेतला तर आपल्याला फक्त टर्शरी अल्कोहोल मिळतं. अल्डेहाइडमध्ये फॉर्मल्डेहाइड जर घेतला तरच प्रायमरी अल्कोहोल मिळते आणि बाकीच्या अल्डेहाइड्स पासून आपल्याला सेकंडरी अल्कोहोल मिळते. त्यानंतर कीटोन जर घेतला आपण तर आपल्याला टर्शरी अल्कोहोल मिळते. आणि नेक्स्ट 6वी मेथड होती फ्रॉम इपॉक्साइड. इपॉक्साइड पासून फक्त प्रायमरी अल्कोहोल मिळते. तर अशा प्रकारे थोडं कन्सेप्च्युअल स्टडी करा आणि रिएक्शन बाय करा. अशा रिएक्शनचे नाव लिहायचे आणि त्याची रिएक्शन आठवायची, जनरल रिएक्शन आठवायची, ठीक आहे, आणि एक्झाम्पल करून बघायचे. तर अशा प्रकारे प्रॅक्टिस करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग माय lectures. Thank you.